प्रकारे मित्रो, आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये टेक्नॉलॉजी सेंटरचं उद्घाटनाच्या निमित्तानं आलो होतो. बऱ्याच दिवसांनी मला भेटतोय आणि हल्लीच्या काळी पत्रकार परिषद घेतली नव्हती आणि म्हणून आज तुम्हाला संधी द्यावी त्या हेतू मी पत्रकार परिषद वेळ नसताना मला आता हेलिकॉप्टर पकडायचं आहे. हा तुमच्या सानिध्यात आलोय. तुम्ही जे काय प्रश्न विचारा ते विचारा, मी त्याला उत्तर देईन. अमुकच विचारासही बंधन नाही तुमच्यावर. माझ्यासोबत आमचे प्रभाकर सावंत साहेब आहेत, माझे वडीलगी आहेत. तुम्ही सर्व पत्रकार मित्र, मी या साहित्य पत्र सेक्टरच्या माध्यमातून आलो होतो. यानंतर या जिल्ह्यात आयुष दोडामार्गमध्ये आयुष प्रकल्पाचं भूमिपूजन लवकर होईल. 14 तारखेला राष्ट्रीय महामार्ग 66 4 लेनचा जो रस्ता आहे त्याच्या मधला भाग जो आहे अगदी पात्रादेवी ते आमचं कार्यपटल, हा भाग ब्युटिफिकेशन करण्यासाठी मला केंद्र सरकारने पैसे द्यावे असा अर्ज केला होता. नितीन गडकरींनी त्वरित तो मान्य केला आणि 12 कोटी ब्युटिफिकेशनसाठी त्यांनी दिलेले आहेत आणि 14 त्याचे भूमिपूजन त्याचे होणार. एक अतिशय सुंदर असं मधला तो भाग दिसावा, टुरिझम जिल्ह्याला शोभेल असं तो प्रकल्प असेल असं मला सांगावं असं वाटतं. किंवा असं सांगितलं टेक्नॉलॉजी सेंटर कोहमचं ऑफिस खाद्य असे अनेक उपक्रम मी राबवले. मात्र दुःख एकच आहे का डिस्नीलँड सी वर्ल्ड माझ्या हातून गेले. मी परत प्रयत्नशील राहील पण त्या जागा आहेत पण मोस्टली त्या नॉर्थ इंडियन लोकांनी घेतलेल्या आहेत. ते परत मिळवायचं कारण त्या समुद्राच्या बाजूलाच ती जागा लागते. तेव्हा तशी जागा मिळणं पण कठीण आहे. पण एक सी वर्ल्ड आणि डिस्नीलँड, गोवा पण डिस्नीलँड मागतंय आणि मी पण लावून धरलाय केंद्राकडे, पाहूया कोणाला मिळतं ते. पण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, अन्य जिल्ह्याच्या तुलनेत सिंधुदुर्ग आघाडीवर जावा, राज्यात देशात आमच्या जिल्ह्याचं पर कॅपिटल इन्कम सगळ्यात जास्त असावं या दृष्टीने प्रयत्नशील असताना जिल्ह्यातील तरुण तरुणींना आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळावं, त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाव्यात किंवा त्यांनी आपला उद्योग सुरू करावा यासाठी एक टेक्निकल सेंटर अतिशय उपयुक्त आहे. मी दोडामार्गमध्ये त्या ठिकाणी जवळ 500 ते 600 कारखाने यावेत यासाठी माझा प्रयत्न आहे. मी पियुष गोयल याच्याशी बोलतो आहे आणि उदय सामंत याच्याशी पण परवाच्या दिवशी चर्चा केलेली आहे. त्यामुळे मला जिल्ह्याच्या जवळपास 500 किंवा 1000 जवळ कारखाने आले, जिल्ह्यात बेकारी राहणार नाही आणि महाराष्ट्राचा तरुण वर्ग सिंधुदुर्गकडे आकर्षित होईल. त्यात सिंधुदुर्गाच्या तरुणांनी इंजिनिअरिंग क्षेत्रातलं ज्ञान मिळवावं, आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळावं म्हणून माझे हे प्रयत्न आहेत. तुम्ही याचं प्रबोधन लोकांपर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत करावं अशी माझी विनंती आहे. आता तुम्हाला जे काही विचारायचं विचारू शकता. दादा, तुम्हाला 2.5 वर्षामध्ये जे केंद्रामध्ये मंत्रिपद मिळालं त्यामध्ये एकूण अंदाजे किती कोटीचा निधी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आणला आणि अंदाजे मी सांगता येईन. मी घेऊन सांगतो ना, 2 दिवसात सांगतो किती निधी आणला सांगतो आणि मग तुम्हाला विरोधकांनी पण किती आणला ते तुम्हाला सांगायला थोड जास्त आहे. कोकण रेल्वे 10 आहे 10,000 कोटी 10,000 त्याची आता एवढा खर्च करण्याची क्षमता नाहीये.
मी म्हणून मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय, कोकण रेल्वे इंडियन रेल्वे मध्ये मर्ज करावी, अमल करू शकतो. म्हणजे सगळा पैसा आता रेल्वे पाहता तुम्ही किती खर्च करताय, वेगळ्या रेल्वे स्टेशन पासून ट्रेन सगळं वेगळं उपक्रम असतात. आम्ही जर त्यांच्या जवळ दिला तर आपली प्लॅटफॉर्म पासून सेवा सगळ्या अतिशय चांगल्या होतील. आणि मग हे 400-500 रुपये त्यांच्यासाठी काहीच नाही. हा जो मिनी ट्रेनचा जो प्रश्न होता तो सुटेल. माझा पाठपुरावा आहे, ते मंत्र्यांनी मला सांगितलंय, पण मी मर्जरसाठी आज परत मुख्यमंत्र्यांना भेटतोय रेल्वे मंत्र्यांसाठी. आणि विनंती करणार आहे की तुम्ही अनु फक्त केरळ गोव्याने अनुमती दिली, फक्त महाराष्ट्राची परवानगी मागली. टेक्नॉलॉजी सेंटर 186 कोटीचा ओरस मध्ये उभारला जातो, कसा फायदा होणार आहे आणि कशा पद्धतीचा आपल्याला याच्यात काय करायचं? टेक्नॉलॉजी सेंटर म्हणजे काय? टेक्नॉलॉजी सेंटर म्हणजे रुपयामध्ये फायदा सांगू, रुपयामध्ये होणार आहे. टेक्नॉलॉजी सेंटर एआर मर्जर माध्यमातून इंजिनिअरिंग आणि आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान त्या ठिकाणी दिलं जाईल. तिथे मशिनरी असतील सगळ्या प्रकारच्या, त्यात प्रशिक्षण दिलं जाईल. प्रशिक्षण त्या कोणतो विद्यार्थी तयार झाला का त्याला वेगवेगळ्या ठिकाणी जॉब मिळेल. कुठे जॉब स्वतः तो कारखाना काढू शकतो त्याचा. आता उद्या सोलरचे पार्ट फक्त चायनात बनतात, इंडियात कुठे नाही. माझा असा विचार आहे की सोलरचं ज्ञान पण या वर्कशॉप मधून या टीसी मधून द्यावं. आणि दोड्या मार्गाची जागा जी आहे त्या जागेवर 250 कारखाने सोलरचे यावेत. आणि तिथे लागणारा जो स्टाफ आहे, टेक्निशियन वगैरे, ते ह्या याच्यातून तयार होऊन जावे. हे प्रशिक्षण देणार आहे, हे ज्ञान देणार आहे, हे पैसे देणारा मशीन नाही त्याच्यात काही. तर किती मिळेल काय ना, याच्यामध्ये विद्यार्थी किंवा लोक तयार होतील, प्रशिक्षित होतील, स्पर्धक तयार होतील, उद्योजक तयार होण्यासाठी हे उपयुक्त आहे. पण या ट्रेनिंग सेंटरला विश्वकर्मा योजनाचं जे ट्रेनिंग आहे ते असं सांगड घालणार आहे आपण. आवश्यक असेल तर घालू ना, त्याला पाहिजे असेल तर घालू ना. त्यामुळे हे उच्च स्तराचं आहे. विश्वकर्माचं ते छोट्या उद्योग आहे, मशीन छोट्या, या सगळ्या आधुनिक मशीन असते. आधुनिक उत्पादन वाढवणाऱ्या सगळ्या मशीन असते. तुम्ही आलात का तर रॉबर्ट आपल्या हॉस्पिटलला ते आज जागतोय, आपण पाहू शकता. आता हे असं मी फक्त सॅम्पल म्हणून त्याला लावायला सांगितलं आणि ठिकाणी तो लावतोय. मी लावतोय आमच्या इकडे गावातल्या लोकांना, रॉबर्ट म्हणजे काय करू देत नाही, ज्ञान मिळावं. माझं दुसरं इंटेन्शन काय, मी का ऑपरेशन रॉबर्टवरून नाही करणार. डॉक्टर देवांवर गदा येते ना, आपले आहे डॉक्टर सिन्शियर आहेत सगळे, पण रॉबर्ट म्हणजे काय? इथे स्टुडंट आता स्टुडंट आहे त्यांना काय किती जणांना माहिती, 400-450 स्टुडंट आहे त्याला कळेल रॉबर्ट म्हणजे काय, पत्रकारांना कळेल. दिवसेंदिवस गंभीर आहे. आता नेटवर्क पण बऱ्याच वेळी ठप्प टॉवरची परिस्थिती आहे. आम्ही पण मंत्री पीयूष गोयल आहे का? अश्विनी वस्ती होती, अश्विनी वस्ती बऱ्याचदा शटडाऊन असत सर्व्हिस, बऱ्याचदा शटडाऊन असते सर्व्हिस. कंप्लेंट घेणारी नसते बरोबर, करणारे बरेच आहे. वर्ध्यामध्ये महात्मा गांधीचं स्मारक सगळं नूतनीकरण करतोय, 500-600 कोटी खर्च करतोय. किती एकर जागा आहे? 5 एकर जागा आहे. स्मारकापासून अनेक उपक्रम त्याच्यात
वर्धा ते आता फाईल आली फाईल सुरू ते पण होईल तिच्या की तुम्ही काल साखी नाक्याला पण असंच एक सेंटर मी चालू केलं आणि त्या सेंटरचा फायदा मुंबई आजूबाजूच्या सगळ्या परिसरात होणार आहे आणि त्या साखी नाक्याला एक्झिबिशन सेंटर ते आहे अधिक ट्रेनिंग सेंटर हे एवढे सगळे महाराष्ट्रात दादा लोकसभेसाठी तुमच्या नावाची सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या जागेसाठी चर्चा हॅलो नारायण नमस्ते क्या बीएसएनएल की हालत सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट में बहुत कमजोर है हॅलो कोण तुझी कोण आहे नाम क्या है जन्नू जन्नू कोण जन्नू लोकसभेसाठी नावाची चर्चा चालू आहे सिंधुदुर्ग मी याच्यात काय कॉमेंट्स करत नाही चर्चा मी काय बोलू ते तुम्ही पण चर्चा करता चॅनल दाखवता काय नको नको त्या गोष्टी चालल्या जोपर्यंत पक्ष काय बोलत नाही आपल्यानंतर निर्णय घेणार ते आहे मी काय काय बोलत नाही याच्यावर मला जे काय म्हणायचं होतं 15 दिवसापूर्वी मी नड्डाने जाऊन बोललेलो त्या सगळ्या गोष्टी राज्यसभा लोकसभा बोलले त्यामुळे मला चर्चेचे ते जे काही निर्णय घेतील मला मान्य आहे पक्ष घेईल पण ते हा आहे का तो आहे आता जे चाललंय ना फोटो चालले बॅनर चालले का बुक चालले मला काय त्या पांगेट पडायचं तुम्ही तुम्हाला काही काम देणार आहे ना प्रत्येकाची मुलाखती घेता काय दाखवता काय त्याला गुणवत्ता पण बघावं खासदार आहे गुरं चालायला येणार पाठवायचं आहे तुम्ही थोडं मधू दंडवते बॅरिस्टर नाथ पाय पासून इतिहास आहे प्रमुख पासून दादा या मतदारसंघातून भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवल्यास फायदा होईल असा एक सर्वेचा अंदाज आला आहे तर भाजपाचा त्यानुसार जर आपल्याला त्यांनी सांगितलं काय उमेदवारी दिली तर ती आपण स्वीकारणार कसं त्यांना सांगितलं तुम्हाला का सांगावं पक्षाचे नियम डावलून माहिती का द्यावी त्यांनी त्याने कोणीही जाहीर होईपर्यंत बोलायचं कसं बोलू मी बरं तू म्हणतो ना जो काय सर्वे आला आहे तो असा सर्वे येत नाही रे 3 का 4 सर्वे झाले एकच नाव आलं ना बाकी का नाही आले तो प्रश्न पक्षाचा आहे ते जे सांगतील मला मान्य पहिली यादी अंदाजे मी काय ते फार नाही येईल जॉब पाहिजे काय करायचं तर तुमचं माध्यम आहे ना केळ लावला काय जाहीर झाले काय येणार एक वन टू थ्री फोर फायव्ह रवींद्र वायकरांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात प्रवेश केला काय सांगाल काय सांगणार नाही आता सगळेच साथ सोडायला चालले शेवटी उद्धवजी साहेब आणि आदित्य साहेब ही शिवसेना बस सगळेजण कोण राहणार तरी पण हीच भाषा बोलत राहणार ही वार्ता बोलत्या काल पण बोलल्या ना वायकरांमध्ये त्यांनी तुम्हाला आवडते ती काय तुम्ही आलाय मोबाईलवर मला हे मी उत्तर दिलं तुम्हाला पहिलंच काही गोष्टी नाही वैयक्तिक कोणाच्या ह्याच्यात मी का पडावं ते त्याचा वैयक्तिक प्रश्न आता राजन सावित ना सावित राजन राजन सावित सावित ना राजापूर ना मी कधी नाही बोललो त्याच्यावर विकासासाठी आपण सत्तेत गेलो विरोधात असताना आपल्याला निधी मिळत नव्हता असं रवींद्र वायकर म्हणाले लोकांनी पाहून शिवसेना सत्तेत असताना पैसे देत नाही लोकांना म्हणून दुसऱ्या पक्षाचा लोकांनी लोकांच्या भरतीसाठी सांगले आता पैसे येतील
टीसीपीसी पेक्षा हे विषय महत्वाचे जिल्ह्यात डुकरा वाटतील चोरस तयार होतील पगार चांगले येतील उद्योग येतील ते वायकर थोडे आणते थोडे उद्योगनगर पाठवतील पोस्ट काढतील. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता दिल्लीमध्ये प्रचाराला सुरुवात केली. यावेळी अरविंद केजरीवाल म्हणतात जर पती तुमचा मोदी मोदी करत असेल तर त्याला जेवण घालू ना. कोण म्हणतात? अरविंद केजरीवाल. एक सांगे मी तिकडे पाहिल्याशिवाय कॉमेंट्स करत ही खालच्या थराची हा प्रचाराची आहे अशा केजरीवाल यांनी मुख्यमंत्री दिल्लीचे करू नये त्यांना आम्हाला त्याच भाषेत उत्तर द्यावं लागेल. मला भास्कर जाधवच्या सभेबद्दल त्यांच्या भाष्याबद्दल काही बोलायचं नाही. माझ्या ऍडवायझर आहे काय आम्हाला रेशन पुरवणार आहे की आमच्या जिल्ह्यात काय पाठवणार आहे कसे कोण आहेत भास्कर जाधव का राष्ट्रपती आहे पंतप्रधान आहे कोण आहे कोण तुम्ही जे काही नावं ज्यांच्याशी घेत आहे काय संबंध बाय जिल्ह्याचा माझ्या लेवलच्या राजकारणात सांगा ना. मला त्या काय नाही घ्यायची त्यांचं राजकारण त्यांनी करतायत ते करू दे. आणि तुम्हाला माझी विनंती आहे हे नुसते झुंजवायचे धंदे बंद करा. वैचारिक बौद्धिक आणि विकासात्मक विषय घ्या पत्रकारण जिल्ह्याचे इंटरेस्ट इथे नवीन मुलांना पण नवीन नवीन विषय सांगा. माझे असे विषय आहेत त्याला विचारा वेळ लागेल की एक नवीन टेक्नॉलॉजी पाहिजेच आता सेंट्रल गव्हर्नमेंट अलाव केलं आहे नवीन टेक्नॉलॉजी ती जाऊ दे मुलांना हे काय काय म्हणतो काय करायचं तो वायकर आणि आता कोण आलं तर तुमच्याकडे कोण येणार आहे का या जिल्ह्यात चला पाच मुलांची शिक्षण व्यवस्था करतो कोण सांगणार आहे का त्या नारायण राणे लागतो. आता तो मुलं कॅन्सरचा माणूस आला तिथे फिरताना त्याला मदत पाहिजे पाठवा ना एकाकडे जर कोणाकडे तेव्हा नारायण राणे लागतो बाकी सगळ्याला आपलं चाललंय तुमचं तुमची नोकरी आहे मला काय म्हणायचं ना. पण मी ह्या कोरोनाच्याही नेत्याच्या याच्याबद्दल पर्सनल याच्याबद्दल भाषण आहे विकासात सांगा देशपातळीवर सांगा इकडचं सांगा मी सांगा मला तुम्ही माहिती आणून द्या. नारायण राणे शिवाय या जिल्ह्याच्या विकासाच्या ज्या गोष्टी आल्या एकदा एखादी बालवाडी एखादी शाळा एखादं हॉस्पिटल एखादं कॉलेज एखादं धरण एक धरण सांग एखादं ब्रिज काय आणलं मला दाखव दाखवा का तुम्ही पैसे तरी पुरे जिल्हा नियोजनचे आले काय उद्योग टाकत त्या अडीच वर्षात जाऊन विचार एक कलेक्टर आता बसले ते कलेक्टर ते काही तुम्ही माहिती घेत नाही. हा तुमचा जिल्हा 240 जवळपास पर कॅपिटल इन्कम आहे. आता बाजूचा गोवा 4.5 लाख आहे पर कॅपिटल इन्कम. तुम्हाला वाटत नाही आपला पण वाढा लोकांचं जीवनमान उंचावं ती आणि याचा मधमाशांचा देतो म्हणजे एकही घर राहू नये कुपोषित बालकांच सांगा हे कल्पना एकाची तरी आहे का. परदेशी मुलांना एका दुकानात तरी मी दरवर्षी पाठवतो कोण पाठवत शिक्षणाला पैसे कोण देत आजारपणाला पैसे कोण देत मी बघा तातू सीतारामराणे ट्रस्टमधून हा देतो हे आम्ही केलं तरी तरी पण आमच्यावरच आम्हाला बडीमार प्रश्नाचा मला काय फरक नाही. मी काय असं नाही की आम्हाला ही तिकीट द्या आम्ही कधी मागायला कोणाकडे गेलो नाही आणि मी मागत नाही. पक्षाला जे वाटेल ते पक्षाने करावं प्रश्न पक्षाचा तर मी भाष्य करून उगाच कशाला त्यांचं वाईट पण आपण ओढून घ्यायचं पक्ष बीजेपी पक्ष असं मागून नाही मिळत बीजेपी. दादा भास्कर जाधव यांनी अप्रत्यक्षरित्या उद्धव ठाकरेंवर सुद्धा टीका केली आहे. आपण दावेदार असताना आपल्याला पक्षातून डावलण्यात आलं असं ते म्हणतात. अप्रत्यक्षरित्या उद्धव ठाकरेंवर पण टीका केली आपल्याला दावेदार मी काय करू ते उद्धव ठाकरे त्याही बघाव मला काय काय कमी काय त्याला पुढवा होता फार छान आता या आमच्या ठीक आहे तो आम्ही शिवसेना बोलून घेतील आपल्याला वाचायला मिळतं ते कमी आहे का माहिती मिळते ते कमी आहे तुम्ही आपल्याला बरं झालं बस दादा यंदा मला तू म्हणतोस
सा कसा असतो साखर गुणधर्म विषय नसतो दूध पद्धती विषय मिठाई दिली तरी विषय जात ना सर्वजण दादा आपण देवगड विजयदुर्ग बंदरसाठी आमदार नितेश राणे यांच्या प्रयत्नातून जेटी मंजूर करून घेतली त्यानंतर जर आपण पाहिलं तर 9 वर्ष जेटी देवगड बंदराची आहे तिचं अजून काम प्रलंबित आहे त्याच्यामध्ये 3 ठेकेदार बदल होऊन गेले त्याच्यानंतर मालवण जेटी जी आहे ती देखील उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे मात्र त्याचं उद्घाटन होत नाही तर दोन्ही गोष्टी बघितल्या तर 2 जेटी मंजूर असून तयार असून त्याचं एकीकडे लोकार्पण होत नाही तर दुसरीकडे देवगडची जी जेटी आहे ते अजूनही 3रा ठेकेदार पण सोडून गेला आहे आणि आपण जे काम सध्याची नवीन जेटी मंजूर करून आणली विजयदुर्गची ती आता होईल पण ह्या दोन गोष्टी इकडे विशेषतः सांगांची आहे तक्रार माझ्याकडे मी अधिकाऱ्याला बोलवत आणि कोण कॉन्ट्रॅक्टर आहे तो देवगडचा मला सांग तो अर्धवट सोडून गेली ते मला सांग आणि इथला अधिकारी कोण आहे पुढच्या वेळेस त्याला बोलून मला मी स्वतः बघतो आणि रेडी तयार झाले ते आमच्या लोकांना म्हणजे काय सांग भारत येऊ पाहतो अर्थव्यवस्थेमध्ये $5 trillion हे आपल्या GDP होईल आणि हे प्रयत्न आपले आहे आता 4-11 आहे आणि त्या दृष्टीने आम्ही विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करतोय त्यामुळे विकासाचा मुद्दा बाकी सगळ्यांचा सगळं 54 योजना पीएम साहेबांनी दिल्या मोदी साहेबांनी 54 योजना कोणती नाही आहे योजना अन्नधान्याची आहे महिलांची आहे आरोग्यासाठी आहे 5 लाखाची महिलांसाठी तरुणींसाठी मॅनेजमेंट आहे ती सगळं गडबडीत आहे काय आज माझ्याकडे वेळ नाही मी खरं जाणार होतो पुढच्या वेळेस जाईल आणि संबंधित जे कोण आहेत त्यांना भेटेल ते त्या निर्णय घेईन काय तुम्ही बोललं बरं झालं लेकिन येऊन ठेवा पुढच्या वेळेला आपण जायचं आणि संबंधित प्रस्तुत जो कोण आहे त्यांना त्यावेळेला उपस्थित राहायला सांगा सर आपल्या अनेक प्रकल्पांपैकी आयटी पार्कचा सुद्धा प्रकल्प आयटी पार्क आपल्याकडे चालले आहेत ना चालते चालू आहेत बंद असतील काय काय अडचण असते आपण करू नको काय नाही रे प्रश्न एवढा चांगला कोणाचा नव्हता तुझा तानाजी सावंत यांनी एक आरोप केला आहे की उद्धव ठाकरेंना तिकीटासाठी 10 कोटी रुपये दिले होते सोडायला जे केसरकर पण घ्या तानाजी घ्या तुम्हाला काय करायचं ते करा माझा हा विषय नाही मला याच्यात पडायचं नाही आणि असे प्रश्न उत्तर द्यायला ही काय मंत्रीपद आणि उपप्रती झालो नाही विचार करा आधी अशा गोष्टी काही एव्हिडन्स असतं नाही का थँक यू व्हेरी मच हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं